नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 1 युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास या प्रकरणावरची आपण माहिती घेणार आहोत. या प्रकरणामध्ये 7 पॉईंट देण्यात आलेले आहे. युरोपातील धर्मयुद्धे आणि दूरगामी परिणाम, त्यानंतर प्रबोधन काळ, विज्ञानाचा विकास, वैज्ञानिक शोध, भौगोलिक शोध, औद्योगिक क्रांती आणि आर्थिक राष्ट्रवाद. क्वेश्चन असा आहे की आपल्याला म्हणजे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जाते आणि त्या प्रश्नाचे आपण उत्तर कशा पद्धतीने देतो, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. आता महत्त्वाचं असं आहे की युरोपातील धर्मयुद्धे, ठीक आहे, तर ही धर्मयुद्ध कधी झाली होती? 1096मध्ये पहिलं धर्मयुद्ध झालं होतं. 1096मध्ये जेव्हा पहिलं धर्मयुद्ध झालं होतं, तर तिथून तर आर्थिक राष्ट्रवाद म्हणजे मध्ययुगीन काळापासून तर सरळ आधुनिक काळापर्यंतचा संपूर्ण इतिहासाची शॉर्टमध्ये आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला आजच्या प्रकरणामध्ये म्हणजे या प्रकरणामध्ये देण्यात आलेली आहे. आता धर्मयुद्ध म्हणजे काय, यावर जर प्रश्न विचारला तर तुम्ही कशा पद्धतीने क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. युरोपातील धर्मयुद्ध आणि त्याचा परिणाम जर प्रश्न विचारला तर तुम्हाला हे तिन्ही पॉईंट्स लिहायला लागेल की धर्मयुद्धामध्ये पाठिंबा, त्यानंतर अपयशाची कारणे आणि परिणाम. आता असं आहे की तुमच्या जे यावाल्या प्रकरणाच्या शेवटी स्वाध्यायामध्ये एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे की धर्मयुद्धाचे अपयशाची कारणे सांगा आणि त्याचे परिणाम सांगा. आता महत्त्वाचं म्हणजे अपयशाची कारणे आणि परिणाम समजून घेण्यासाठी धर्मयुद्ध म्हणजे काय ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. धर्मयुद्ध म्हणजे असं आहे की एका धर्माचे दुसऱ्या धर्माच्या अनुयायाशी होणारे युद्ध म्हणजे धर्मयुद्ध आहे, सरळ, ठीक आहे. तर युरोपाचा इतिहास आपण पाहतो, ठीक आहे. यामध्ये भारताचा किंवा कोणत्या अमेरिका किंवा कोणत्याही देशाचा संबंध नाही आहे. आपण युरोपाच्या या प्रकरणामध्ये युरोपातील धर्मयुद्धाचा विकास म्हणजे विचार करणार आहोत. धर्मयुद्ध आणि तिचा जो काही विकास झाला आहे त्याचा. तर जेरुसलेम आणि बेथलहेम ही दोन जी शहरे होते, या दोन शहरामध्ये 3 प्रकारचे धर्म होते. एक तर होते ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम. या धर्माचे जे काही अनुयायी आहे ते स्वतःच्या धर्माला काय करत होते, पवित्र समजत होते. 11व्या शतकामध्ये युरोपमध्ये, ठीक आहे, युरोपमध्ये जे ख्रिश्चन म्हणजे मॅक्झिमम जे ख्रिश्चन धर्मीय लोक आहेत त्याच्यावर कोणाच्या ताब्यात होती, तर ते इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यात. भारतावर इंग्रजाचं राज्य होण्याआधी एक एक्झाम्पल सांगत आहो की तुम्हाला भारताच्या जेव्हा इंग्रजाचं राज्य व्हायच्या आधी मुघलांचं राज्य होतं. सेम तशी सिच्युएशन म्हणजे युरोपमध्ये होती. युरोपमध्ये काय होती, इस्लामी सत्ताधीश होते. तर यामध्ये काय झालं होते, एकमेकांचे म्हणजे धर्मयुद्ध सुरू झाले होते. म्हणजे आपापला धर्म श्रेष्ठ हे समजून सांगण्यासाठी युद्ध करत होते. मग या धर्मांना पाठिंबा काय होता, तर समजा तुम्हाला पॉईंट्स लिहायचा झाला तर धर्मयुद्धांना पाठिंबा, तर कोणत्या लोकांचा पाठिंबा होते. युरोपातील जी सामान्य जनता होती ती ख्रिस्ती धर्माची होती आणि ख्रिस्ती धर्माचा पोप हा धर्मयुद्धाच्या साईडमध्ये असल्यामुळे तिची जी काही जनता होती ती सुद्धा त्यांच्यासोबत केली. कारण की तुम्हाला माहीत आहे जगातील सर्वात छोटा देश व्हॅटिकन सिटी नावाने जाणला जातो. त्या व्हॅटिकन सिटीमधले 100% लोक जे आहेत तर ते धार्मिक आहे, म्हणजे ख्रिस्ती धर्माचे आहे. तर त्या ख्रिस्ती धर्माच्या एक महत्त्वाचा गुरु आहे, तो आहे पोप. तर तो धर्मगुरू पोप आहे, तो संपूर्ण ख्रिस्ती धर्मावर काय करतो, एक नियंत्रण ठेवतो. तर हा ख्रिस्ती धर्म जेव्हा धर्माच्या युद्धाच्या सामील झाला तर तिची जी काही सामान्य जनता ते सुद्धा सामील झाली होती. तर युरोपातील समजा जर कारण कोणतं, तर युरोपातील सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी ही या युद्धांना कारणीभूत ठरली. सामान्य जनता सामील होती, धर्मगुरू पोप सामील होता. आणखी कोण सामील होता, रोमन सम्राटांना धर्मयुद्धाच्या आधारे, ठीक आहे, धर्मयुद्धाच्या आधारे सिरिया आणि आशियातील मायनार हे स्वतःच्या सत्ता प्रस्थापित करण्यासाठी होते. आता कोणते होते, रोम सम्राट. त्याच्यानंतर पाहू आता इटलीने काय केलं होतं, देशातील व्हेनिस आणि जिनेवा या व्यापारी शहरामधील धनिकांना मध्य आशिया बाजारपेठेत प्रस्थापित करायचा होता. त्यामुळे इटलीतील व्यावसायिक सुद्धा या धर्मयुद्धामध्ये पाठिंबा झाला होता. तर पाठिंबामध्ये कोण होते, सामान्य जनता होती, धर्मगुरू पोप होता, अजून कोण होता, रोमन सम्राट युद्धाच्या आधारे सिरिया आणि मायनार हे प्रस्थापित करायचे होते, त्यामुळे तो सुद्धा सामील झाला. इटलीमध्ये धनिक जे काही व्यापारी धनिक लोक होते ते सुद्धा धर्मयुद्धाच्या इथे सामील झाले. आता हे सर्वजण व्यक्ती काय झाले होते, या युद्धामध्ये सामील झाले होते. पहिलं युद्ध झालं होतं 1096मध्ये पहिलं युद्ध झालं होतं. तर या दरम्यानमध्ये
म्हणजे हे पहिलं युद्ध झालं होतं. तर असे सिक्वेन्सली जवळपास 9 युद्ध झाले होते. ठीक आहे. आणि हे 9ही जे काही युद्ध होते म्हणजे 1096 पासून तर 1187 पर्यंत 9 धर्मयुद्ध झाले होते. तर हे 9ही धर्मयुद्ध हे अपयशी झाले होते. त्यामुळेच आपल्याला धर्मयुद्धाच्या अपयशाचे कारणे लिहायचे आहे. आता एवढं लक्षात आलं की जेरुसलेम आणि कोणतं शहर होतं, बॅथलहेम. हे जे काही 2 शहरं होते यामध्ये 3 प्रकारचे धर्म होते, ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम. आणि 11व्या शतकामध्ये कोणाच्या ताब्यात होती, इस्लामी सत्ताधीशाच्या ताब्यात होते. त्यामुळे तिचे जे काही ख्रिस्ती धर्म होते ते त्यांच्या इस्लामच्या काय होते, विरोधात होते आणि एकमेकांशी धर्मयुद्धामध्ये ते सामील झाले. आता याची अपयशाची कारणे काय, तर युरोपातील धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्मयुद्धांना अपयश आले कारण पोप आणि युरोपातील सत्ताधीश यांनी या युद्धाकडे संकुचित हेतूने पाहिले. धर्मावरील कमी झालेली श्रद्धा, युरोपातील विविध एकीचा अभाव. पहा इथे पॉईंट्स कसा आहे, एकतर धर्मावरील कमी झालेली श्रद्धा होती, दुसरं होतं युरोपातील विविध राज्यांचा एकींचा अभाव म्हणजे एकता नव्हती सर्वांमध्ये. पोप आणि जर्मन सम्राटातील वितुष्ट बायझंटाईन या सम्राटाच्या सहकार्याचा अभाव म्हणजे सरळ जे काही अपयश झाले होते धर्मयुद्धाचे त्यामध्ये एकता नव्हती. धर्मयुद्धामध्ये एकता नव्हती. पोप यांच्यामध्ये यांनी काय केलं तर निकृष्ट दर्जाचे युद्ध समजून त्यांनी जास्त काही लक्ष दिले नाही. त्यामुळे हे जे काही युद्ध होते ते अपयशी झाले. आता पाहूया या धर्मयुद्धाचा परिणाम कशा पद्धतीने झाला. काही इतिहासकाराच्या मते धर्मयुद्धामुळे सरंजामशाहीचा अस्त झाला. ठीक आहे, सरंजामशाहीचा अस्त झाला असे कोणी म्हटलेले आहे, काही इतिहासकारांनी म्हटलेले आहे. लोकांची पोपवरील श्रद्धा कमी झाली. परिणाम म्हणजे दुष्परिणाम जर तुम्हाला विचारले तर तुम्ही काय लिहिसाल की सरंजामशाहीचा अस्त झाला असे काही इतिहासकारांचे मत होते. लोकांची पोपवरील श्रद्धा कमी झाली. मध्य आशियाबरोबर वाढलेल्या व्यापारामुळे इटली आणि जर्मनीतील शहरांना नवीन क्षेत्रे खुलण्यात आली म्हणजे एक नवीन व्यापार वर्ग निर्माण झाला. धर्मयुद्धाच्या कारणामध्ये काय काय लिहायचं की लोकांची पोपवरील श्रद्धा कमी झाली आणि इटली आणि जर्मनीतील जे काही शहर होते ते खुले करण्यात आले आणि नवीन जो व्यापारी वर्ग आहे तो निर्माण करण्यात आला. आणखी कोणते कोणते झाले की अनेक बदल घडून आले. किल्ले बांधणी करण्यात आली, किल्ल्यांच्या लढाईचे ठाणे म्हणून उपयोग करण्यात आला. पूल बांधणी करण्यात आली, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे यासाठी वेगवेगळे शस्त्र तयार करणे, वेगवेगळे म्हणजे एक प्रकारचं आधुनिक काळापर्यंत चाललं होतं. हे झाले तुमच्या परिणाम. ठीक आहे, आता पाहूया आपण या परिणामाचा आणखी व्यापारी वर्गावर कोणता परिणाम झाला. तर वनस्पती, फळे, अत्तरे, पोशाखांचे वेगवेगळे प्रकार, साखर, सुती कापड, रेशीम कापड, मसाल्याचे पदार्थ, औषधे इत्यादी गोष्टी परिचित करण्यात आल्या. कशामुळे, या धर्मयुद्धामुळे. एरवी जे काही लोक होते ते धर्मयुद्धामध्ये ते धार्मिक होते, सर्व होते. मग हे धर्मयुद्ध झाल्यानंतर अपयश झाल्यामुळे जो व्यापारी वर्ग उदयास आला, ठीक आहे, जो व्यापारी वर्ग उदयास आला त्यांनी काय केले ते या संपूर्ण जे काही वस्तू आणि जे काही औषधे वगैरे काही होते तर त्यांनी लोकांना एक परिचित करून आले म्हणजे आधुनिक काळापर्यंत ते विकसित करण्यात आलं. आता तुमचा एक क्लिअर होऊन गेला की युरोपियन धर्मयुद्ध आणि त्याचा परिणाम जर तुम्हाला लिहायचा असला तर तुम्ही आराम फक्त लिहू शकता. त्यानंतर आहे युरोपातील प्रबोधन काळ. आता हा प्रबोधन काळ म्हणजे 14वे शतक. ठीक आहे, आपण कोणत्यापर्यंत पाहिलं होतं आपण आतापर्यंत 1096 ते 1200 पर्यंत. आता युरोपातील प्रबोधन काळ म्हणजे जागृती. ठीक आहे, जागृती म्हणजे धार्मिक क्षेत्रापासून तर वैज्ञानिक क्षेत्रापर्यंत जागृत होणे म्हणजे त्याला काय म्हटले जाते, प्रबोधन काळ. 14वे शतक हा प्रबोधन काळाचा आरंभ म्हणजे 15वे ते 16वे शतक. ठीक आहे, तर 16वे शतक यामध्ये युरोप काळाचा स्टार्ट होतो. युरोपातून प्रबोधन काळ. समजा क्वेश्चनमध्ये किंवा रिकाम्या जागामध्ये जर क्वेश्चन्स विचारला गेला की युरोपातील प्रबोधन काळ कुठून तर कुठपर्यंत कुठून सुरुवात झाला तर 15वे आणि 16व्या शतकापासून सुरू झाला. या 300 वर्षाच्या बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीवर आधारित असलेल्या संस्कृतीचा पाया घालण्यात आला. यामध्ये वेगवेगळे शोध लावण्यात आलेले. याच काळाला मानवतावाद सुद्धा म्हटले जाते. ठीक आहे, याच काळाला मानवतावाद सुद्धा म्हटले जाते. यामध्ये युरोपमध्ये वेगवेगळे शास्त्रज्ञ
आले होते. गॅलिलिओ आले होते आणि त्याच्यानंतर कोपर्निकस. ठीक आहे. कोपर्निकसने 1543 ग्रहमाला पृथ्वी केंद्रित नसून सूर्य केंद्रित आहे, म्हणजे जे बाकीचे ग्रह आहे ते पृथ्वीभोवती न फिरता सूर्याभोवती म्हणजे बाकी जे ग्रह आहेत ते फिरतात, असं कोणी म्हटलं होतं? कोपर्निकस यांनी. आणि त्यानंतर आहे गॅलिलिओने 1609 एक सुधारित दुर्बीण सुरू केली आणि त्या दुर्बीणच्या आधारे खगोलशास्त्रीय म्हणजे आकाशातले जे काही म्हणजे ग्रह आहेत ते पाहण्यासाठी त्यांनी काय केले ते दुर्बीणचा शोध लावला होता. असेही झाले आहे. यामध्ये गॅलिलिओबाबत माहिती देण्यात आलेली आहे. तर ही माहिती तुमच्या अभ्यासक्रमातून वगळण्यात आलेली आहे, म्हणजे तुमच्या एक्झाममध्ये याबाबत काही विचारल्या जाणार नाही आहे. आणखी कोणते कोणते शोध लागले होते? बंदुकीच्या दारूची शोध, म्हणजे जे गोळी राहते त्याची शोध. त्यानंतर छपाई या केंद्रापासून युद्धतंत्राचा वापर करण्यात आला. ज्ञानाचा प्रसार करण्यात आला. जर्मनीत जोहानेस गुटेनबर्ग याने काय केलं होतं? 1440 छापखाना सुरू केला होता. तर हे सुद्धा पॉईंट्स तुमच्या लक्षात असू द्या, क्वेश्चनमध्ये विचारलं जाऊ शकते की जर्मनीतील जोहान्स गुटेनबर्ग याने कधी छापखाना सुरू केला, तर तो छापखाना कधी सुरू केला? 1440. इसवी सन 1451 म्हणजे तिथे 11 वर्षानंतर इटलीत पहिला छापखाना सुरू करण्यात आला होता. ठीक आहे. जर्मनीत पहिला छापखाना कधी सुरू करण्यात आला होता? 1440. त्यानंतर इटलीमध्ये. हे सर्व युरोपियन देश आहे. ठीक आहे. जर्मनी आणि इटली तर सर्व विकसित देश आहेत सध्याच्या कंडिशनमध्ये. छपाईचा शोध जगाला प्रबोधन काळात मिळाल्याची सर्वोच्च देणगी आहे. म्हणजे आधुनिक काळ कधीपासून सुरू होतो? ज्यापासून इंग्रज बाकीच्या देशामध्ये राज्य करू लागले होते, म्हणजे मुघल काळ संपुष्टात आला होता आणि इंग्रजाचा प्रत्येक देशामध्ये राज्य करण्यात आला होता. बरं, आता आणखी एक गोष्ट, आधुनिक काळ म्हणजे काय? इंग्रजच का बरं प्रत्येक देशामध्ये गेले आणि आधुनिक काळ म्हणून समजून लागले? कारण युरोपमध्ये सर्वात जास्त काय झाला तर विज्ञानाचा विकास झाला होता. विज्ञानाचा विकास झाल्यामुळे वेगवेगळे यंत्र सामग्री, जसं आता आपण पाहिलेलं आहे की छपाईचा शोध लागला, बंदुकीच्या दारूचा शोध लागला होता, मधात रेल्वेचा शोध लागला होता. तर हे सर्व जे काही कनेक्ट करते ना पूर्ण जगाशी, तर त्यामुळे जे काही आधुनिक काळ म्हटल्या जाते त्याला म्हटल्या जाते आधुनिक काळ. मुघल काळाला का बरं आधुनिक काळ म्हटल्या जात नाही? कारण की मुघल काळ हा प्राचीन काळ होता आणि त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे शोध लागलेले नव्हते. शोध लागला होता तो युरोप खंडामध्ये, आणि युरोप खंडाने काय केले होते? प्रत्येक देशामध्ये राज्य केले आणि त्या राज्यामध्ये तो विकास केला. जो विज्ञान त्यांनी त्या युरोपमध्ये इन्व्हेंट केला होता, तोच विकास त्यांनी काय केला? प्रत्येक देशामध्ये राज्य करून तो विकास तिथे केला. इंग्रज जर भारतामध्ये नसते तर आज पण भारतामध्ये म्हणजे ट्रेन नसती असं म्हटलं जाते. म्हणजे जे काही रेल्वे सुविधा आज आपण त्याबाबत करत आहोत, तर ते सुविधा नसते. कारण सर्वप्रथम जे भारतामध्ये रेल्वे आणली होती तर ते कोणी आणली होती? इंग्रजांनी आणली होती. त्यामुळे त्याला काय म्हटलं जाते? वैज्ञानिक काळ, म्हणजे आधुनिक काळ. तर जर्मनीमध्ये काय केलं तर छापखाना केला होता. त्यानंतर इटलीमध्ये छापखाना केला. तर अशा प्रकारचे शोध लागले होते. त्यानंतर आहे विज्ञानाचा विकास. विज्ञानाचा विकास कशा पद्धतीने झाला ते सुद्धा आपण पाहणार आहोत. युरोपातील प्रबोधन काळपर्यंत आपला कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर विज्ञानाच्या विकासामध्ये कोणते कोणते विकास झाले ते सुद्धा आपण, कारण की विज्ञानाचा विकास जो काय आहे तो आपल्याला डिटेल्समध्ये पाहावा लागेल, जेणेकरून तुमच्या एक्झाममध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने सोडू शकाल. व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.